आता आपण सुरू करतो मालवणी अल्फाबेट. ए फॉर आंबो, बी फॉर बांगडो, सी फॉर चुलतो, चाकरमानी, चुलतो, चाकरमानी, चुलतो, चाकरमानी. चुप रहा. डी फॉर धोंडे, ई फॉर इस्टेट, एफ फॉर फकांडे, जी फॉर घराणा, एच फॉर हुंबले, आय फॉर जे फॉर जांभळा, के फॉर करंदा, एल फॉर लोटो, एम फॉर मोगडो, एन फॉर निस्टेक, ओ फॉर ओरस, पी फॉर पाडो, क्यू फॉर चॅडो, आर फॉर रोका, एस फॉर सुका, टी फॉर तटकी, यू फॉर उडो, आणि व्ही फॉर वाळा, आणि डब्ल्यू फॉर वाईट जरा सरा, आणि एक्स फॉर काय रे? सर्च कर बरे. एक्स फॉर काय नाहीये ना. वाय फॉर येडो, झेड फॉर झाला.